या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। घराच्या अंगणात आणि बाल्कनीत लावली जाणारी तुळस हिंदू धर्मात पूजनीय आणि पवित्र मानली जाते। तुळस हे फक्त एक हिरवं रोप नसून तिच्यातील अनेक औषधी गुणांमुळे गंभीर रोगांशी देखील सामना करणं सोपं होतं, म्हणूनच तिला क्वीन ऑफ हर्ब्स म्हटलं जातं। विविध आजारांवर गुणकारी असणारी ही तुळस सौंदर्याच्या दृष्टीने त्वचा आणि केस यांच्यासाठीही लाभदायक ठरते। हिंदू धर्मातील घराघरात तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते। तुळशीची पानं घरगुती उपायांमध्येही वापरली जातात। त्याचा सुगंधही खूप सुंदर असतो, तसेच काही खाद्यपदार्थांमध्येही त्याचा वापर केला जातो। तर आज आम्ही तुम्हाला इथं सांगणार आहोत की तुळशीत कोणकोणते गुणधर्म आहेत आणि त्याचा वापर कुठे कुठे केला जातो। आपली रोगप्रतिकारक क्षमता अधिक असेल तर आपल्याला कोणताही रोग होऊ शकत नाही। बऱ्याचदा रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आपल्या घरातच असतात। त्यापैकी एक म्हणजे तुमच्या घरातील बहरलेली पवित्र तुळस। तुम्हीही जाणून घ्या आणि या पवित्र तुळशीपासून होणारे फायदे। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण सात लाईव्हचं बेटर लिव्हिंग। आयुर्वेदामध्येही गुणकारी तुळशीचे मोठे योगदान आहे। घरासमोर तुळस असावी असं म्हटलं जातं, कारण तुळसमध्ये आपल्या आजूबाजूचे वातावरण शुद्ध राहते। इतकंच नाही तर अनेक आजारांपासून सुटका देखील मिळते। तुळशीच्या घरात असण्याने सकारात्मक ऊर्जा मिळते। तुम्हाला माहित आहे का, तुळशीची काही पानं खाल्ल्याने शरीराला खूप फायदे मिळतात। तुळस आपल्या घरात असलीच पाहिजे। सर्दी, खोकला, त्वचा, केसांसाठी अशा बऱ्याच आजारांवर तुळस उपयुक्त ठरते। तुम्ही तणावात असाल तर तुळशीची पानं चावून खा। तुळशीच्या वाळलेल्या मंजिऱ्या तळहातावर घासून त्याचा वास देखील घेऊ शकता। तसेच तुळसमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि या तत्वसाथींच्या आजारांपासून दूर ठेवते। तुळस शरीरातील युरिक ॲसिड कमी करून किडनी स्टोनला हळूहळू नष्ट करते। तुम्हाला शरीरावर सूज येत असेल तर ती सूज कमी करण्यासाठी तुळस उपयुक्त ठरते। रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुळस खूप प्रभावी आहे। तुम्ही तुळशीची पानं रात्रभर पाण्यात टाकून सकाळी ते पिऊ शकता। मुख्य म्हणजे आरोग्य चांगलं राहण्यासाठी पाणी हे तुम्ही रोज प्यायला हरकत नाही। ताप, सर्दी, खोकला यांसारखे आजार तुळस दूर करते। तुळशीची 3-4 पानं उकळलेल्या दुधातून घेतल्यास डोकेदुखी कमी होते। तुळशीच्या पानांमध्ये पोटॅशियम आणि फॉलेट असतं, ज्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते। निरोगी हृदयासाठी रिकाम्या पोटी तुळशीच्या पानांचं सेवन करा। तोंडाला दुर्गंध येत असल्यास 3-4 पानं चघळावीत। तुळशीच्या पानांमध्ये असे गुणधर्म असतात जे कॅन्सरपासून बचाव करण्यास मदत करतात। तुम्हाला पोट साफ होत नसेल तर सकाळी रिकाम्या पोटी तुळशीच्या पानांचं सेवन करा। यामुळे तुमची पचन संस्था निरोगी राहील। ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी तुळशीची पानं टाकून पाणी प्यावं। तुळशीच्या पानांमध्ये बॉडी डिटॉक्स करण्याची क्षमता असते, त्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतात। त्वचेवर भाजलं असेल तर भाजलेल्या जागी तात्काळ तुम्ही तुळस पानांचा रस काढून लावू शकता। यामुळे जखम चिघळणार नाही आणि जंतू संसर्गही होणार नाही। शिवाय त्वचेवर भाजलेला डागही राहणार नाही। चेहऱ्यावरील काळे डाग, पिंपल्स जाण्यासाठी तुळस पानांचा रस किंवा लेप उपयुक्त ठरतो। शरीरातील प्लेटलेट्स वाढवण्यासाठी तुळस फायदेशीर ठरते। थकवा दूर करण्यासाठी तुळशीची पानं चावून खा। कॅन्सर सर्वात भयंकर आजार असला तरी आयुर्वेदामध्ये त्यासाठी इलाज आहे। तुळशीमध्ये युजेनाल कंपाऊंड हा घटक असल्यानं तो कॅन्सरवर मात करण्यास मदत करतो। बऱ्याच अभ्यासांमध्येही सांगितलं गेलंय की तुळस कॅन्सरवर प्रभावशाली आहे। त्यामुळे रोज तुळशीची पानं चघळणाऱ्या व्यक्तींना कॅन्सर होण्याची संभावना फार कमी असते। 10 ग्रॅम तुळशीच्या पानांचा रस 20 ते 30 ग्रॅम ताजे दही किंवा 2 ते 3 चमचे मधाबरोबर नियमित खाल्ल्यास हे कॅन्सरवर गुणकारी औषध ठरतं। तर आळस, इन्फेक्शन, हृदयरोग, ॲलर्जी, लठ्ठपणा, खोकला, त्वचारोग, दंतदुखी अशा अनेक त्रासांवर तुळस अत्यंत उपयुक्त मानली जात असून त्याचा वापर रक्तशुद्धीकरणासाठी होतो। तुळस घरात असल्यानं ऑक्सिजनची कमतरता कधीच घरात जाणवत नाही, म्हणजेच शुद्ध हवा खेळती राहण्यास मदत होते। तसेच तिच्या पावित्र्यामुळे आपलं जीवनही सुखी होऊन जातं। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण सात लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।